नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये आपलं स्वागत आहे। आज फिश बनवायचं आहे, त्यामुळे आपण जाणार आहोत आज ऑक्शनला। ऑक्शन म्हणजे मालवणच्या माशांच्या लिलावाची जागा। या जागेला आवार असं सुद्धा म्हणतात। तर इथे लहान मोठे सगळ्या प्रकारचे मासे तुम्हाला दिसतील। इथे मासे खवय्यांची सकाळीच आणि संध्याकाळी भरपूर गर्दी असते। आणखी आपण इथे छोट्या प्रमाणावर सुद्धा मासे खरेदी करू शकतो। समुद्रातील ताजे मासे इथे डायरेक्टली आणले जातात आणि इथूनच छोटे मोठे व्यापारी इथे किलोंवर खरेदी करतात आणि इथून बाहेरगावी सुद्धा मासे मोठ्या प्रमाणावर पाठवले जातात। तर आता आपण वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे। आपण आज बनवणार आहोत हलवा फ्राय विथ रेड ग्रेव्ही। ही डिश आपण थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। चला तर बघूया आपण त्याची प्रोसिजर। प्रथम आपण साहित्य बघू काय काय घेतले ते। आपण इथे घेतलेला आहे फ्रेश हलवा, एक मोठा अख्खा पीस आणि दोन छोटे छोटे पीस। याला मी 10 मिनिटांसाठी साफ करून मीठ लावून ठेवलेला आहे। आपण ग्रेव्हीसाठी घेतले ओलं खोबरं 1 वाटी, लाल तिखट किंवा मच्छी मसाला अर्धी वाटी, थोडासा कांदा, थोडेसे धणे, 2 लसूण पाकळ्या, कोकम सिरप किंवा कोकम आगूळ, बारीक रवा। ॲक्च्युली इथे वेगळं सामान काही सांगायची गरज नाही आहे, कारण आपण मच्छी करी किंवा माशाच्या आमटीला जे साहित्य वापरतो वाटण्यासाठी तेच इथे सगळं घ्यायचं आहे। आणि आपण मच्छी करीला जे वाटण करतो त्याच्यातलं थोडं आपण बाजूला काढून ठेवलं तरी पण चालेल। हे आता सगळं साहित्य आपण मिक्सरला चांगलं लावून घेणार आहोत, एकदम बारीक करून। आपलं वाटण तयार आहे। आपण आता माशांना कोकमाचा रस लावून घेणार आहोत। हे जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल कोकमाचा रस तर तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबू रस जे काही तुम्ही वापरता ते लावू शकता। आता आपण जी ग्रेव्ही केली आहे ती आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण त्यामुळे ती माशांना आपल्याला व्यवस्थित लावता येईल। या प्रकारे आपण ह्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मासा बुडवून घ्यायचं आहे। दोन्ही बाजूनी चांगलं कव्हर करायचं आहे। याप्रमाणे तुम्ही थर लावू शकता। जेवढं पातळ तुम्हाला लेअर हवं असेल तेवढं तुम्ही लावू शकता। या प्रकारे असंच छोट्या पीसना पण आपण व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये बुडवून घेऊया। आणि हे आपण आता 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत, जेणेकरून ग्रेव्ही व्यवस्थित आतमध्ये मुरेल। आता आपण कोटिंगसाठी जो रवा घेतलेला आहे बारीक, तो माशांना व्यवस्थित लावून घेऊ। प्रथम छोटे पीस आणि नंतर मग मोठा पीस लावून घेणार आहोत। आपण व्यवस्थित लावायचं आहे रवा, कारण की ग्रेव्ही थोडीशी ओली असल्यामुळे ड्रायनेस येणं गरजेचं आहे। या प्रकारे आपण लावून घेणार आहोत। आता आपण पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये पहिल्यांदा आपण मोठा पीस फ्राय करून घेऊ। व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत हा फ्राय करायचा आहे। हे बघा झालेलं आहे आता कुरकुरीत। परतून पण घ्यायचं आहे। त्यानंतर जे तेल उरतं त्यामध्येच आपण हे 2 पीस छोटे फ्राय करून घ्यायचे आहेत। आता आपला हलवा फ्राय विथ रेड ग्रेव्ही बिलकुल तयार आहे। गार्निश करा आणि सर्व करा। तुम्ही नक्की करून बघा, ही खूपच टेस्टी डिश आहे। आणि कमेंटमध्ये कशी बनली ते मला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सर्वांनी काळजी घ्या। थँक्स फॉर वॉचिंग।